अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। केंद्र शासनाने लागू केलेला शेतकरी विरोधी कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी दिल्ली येथे आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी भुसावळ येथून हजारोंच्या संख्येने शेतकरी दिल्लीला रेल्वेने रवाना झाले। भुसावळ रेल्वे स्थानकावर शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर जमाव झाला असताना यावेळी केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आल्याने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता। आज किसान आंदोलनाचा 51वा दिवस असून देशभरातील शेतकरी, कामगार, महिला, युवक यात मोठ्या कडाक्याच्या थंडीत दिल्लीच्या सीमेवर बसून लोकशाही मार्गाने शांततेत शेतकरी विरोधातील 3 कायदे रद्द करण्यासाठी आंदोलन करीत आहेत। त्याला पाठिंबा देण्यासाठी खान्देशमधील आदिवासी महिला शेतकरी हजारोंच्या संख्येने लोकसंघर्ष मोर्चाच्या नेतृत्वाखाली कायदेशीररित्या रेल्वे तिकीट बुक करून शांततेत भुसावळ, जळगाव, चाळीसगाव येथून सहभागी होण्यासाठी रवाना झाले आहेत। खान्देश मधील वनजमिनीच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आदिवासी, दलित, युवक, महिला, जे किसान दिल्लीच्या बॉर्डरवर बसलेले आहेत त्यांना सपोर्ट करण्याकरता, त्यांना पाठिंबा देण्याकरता या भागातील जवळजवळ 1500 युवक, आदिवासी, महिला दिल्लीला धडकणार आहेत। त्यांची एकमेव मागणी आहे की यांना वनपट्टे 7-12 मिळालाच पाहिजे। मोदी सरकारने जे 3 शेतीच्या विरोधात आणि कामगार विरोधात जे 4 कायदे केलेले आहेत ते त्वरित रद्द व्हावे या एकमेव मागण्यांसाठी या हे सर्व लोक महाराष्ट्रातून जात आहेत। महाराष्ट्रातून सातारा, मुंबई, दिल्ली आणि खान्देशातून जवळजवळ 1500 ते 2000 लोक जात आहेत। त्यासोबतच ओरिसा, बंगाल, 26 जानेवारी बरोबर जवानासोबत जय किसान, जय आदिवासी, जय महिला आणि दिल्लीच्या सीमेवर धडकणार आणि मोदीचं सिंहासन हलवणार। आप लोग दिल्ली जा रहे, आपका विषय क्या है? हम वन जमीनी के पट्टे में मिलने के बारे में और 7-12 के बारे में जो हम दिल्ली जा रहे और जो दिल्ली में शेतकरी आंदोलन है उनके सपोर्ट करने। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।